आज लवकर सकाळ झाली तुझी. तर आज मी तुमच्याशी बोलणार आहे तुमच्या कमेंटविषयी. म्हणजे जसं मी त्यांच्या वाईट सवयींशी तुमच्याबद्दल बोलले, तर त्यांच्या चांगल्या ज्या सवयी त्या पण तुम्हाला सांगायला पाहिजे. भाजी तयार झाली आणि अशी सुटसुटीत भाजी आपली झालेली आहे नाही, त्याच्यामुळे मग थोडीशी चिडचिड होते कधी कधी माझी. हे बघा आता 5 वाजून 10 मिनिटं झालेत. घड्याळ 10 मिनिटं पुढे आमचा आणि निघाली. निघू आम्ही, चाललो आम्ही. घेतलं ना सगळं सगळं झालेलं आहे. पहिल्यांदा 5:20ला निघायचा टाइम झालेला, 5:30 नंतर तरळ्यात जाईल. तरळ्यातून मग पलटी, समजलं. 5:30 वाजले, 5:30 नंतर तरळ्यात पोची. सांभाळून जा. आणि फोन खिशात आहे, पण फोन कधी करणार? नाश्ता करायला थांबणार ना, जेवायला नाश्ता करायला फोन कर फक्त. हा फोन कर आठवणीने संध्याकाळी पोचल्यावरती. बारकीवाली ठेवली ना पुढं. 2 बॉटल दिल्यात, मोठी आहे एक. मुंबईला थंडी आहे ना. चला प्रिया. हा ये आता लवकर आलास. हे घे चपाती. धर घे. धर. नको मग काय हवं? आता लवकर सकाळ झाली तुझी. तो कुरण तुझ्या मागं होता तो बघ. धर घे. माझं काम बाकी आहे, नाश्ता बनवतो दादाला. हे घे खा. किती खुश आहे बघा आज. सकाळी सकाळी सोडलंय वाटतं. चपाती खा. कुणाला वारा बघा सुटलाय. आता कुठला हा वारा आला अचानक? हा बघा वारा सुटलाय. टॉवेल पण हलतोय बघा. थंड वाटायला लागलं एकाएकी. खा रे चपाती खा. खा खा खा. चला हे बघा अंथरून काढायचं बाकी अजून. नाश्ता बनवते कुणालसाठी. लाईट लावते 1 मिनिट. दूध ठेवलंय गरम करत आणि आज शेवया बनवते. गोड शेवया बनतो ना आपण
साखर टाकून तशा. तिखटवाला नाही करत आहे. कुणालच्या बाबांना खूप आवडतात हे शेवया. बाहेरचं वातावरण बघा किती छान झालं ते. आता 7 वाजून गेलेत पण असं वातावरण आहे का जसं पाऊसच पडेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 9 वाजले तर सकाळचे. तुम्हाला आजचं पहिला वातावरण सांगते मी. वातावरण की नाही एकदम पावसासारखं आहे. तुम्हाला मी सकाळी पण म्हणाले, म्हणजे आता पण सकाळच आहे, जास्त नाही वाजलेच, पण एकदम ढगाळ वातावरण. आणि आत्ता कुठेतरी सूर्यनारायण वरती आलेले दिसतात आणि थोडासा सूर्यप्रकाश दिसतोय. तर आज मी तुमच्याशी बोलणार आहे तुमच्या कमेंटविषयी. तर हा बघा आपला आडा आहे ना, तिथे शिडी ठेवली होती. तर एक मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी ना आपल्या बऱ्याच ताईंनी मला कमेंट करून सांगितलं की ती शिडी आहे ना अशी आडवी ठेवायची ना, म्हणजे नाही ठेवायची असं सांगितलं होतं. तर एका ताईंनी असं स्पष्ट असं म्हणजे सांगितलं की चांगलं नसतं ते, असं त्यांनी लिहिलं होतं. त्याच्यामुळे ही गोष्ट मला माहिती पडली. अगोदर नव्हतं माहिती आणि म्हणजे पटकन असं डोक्यात पण माझ्या आलं नाही. तर ते शिडी आहे ना इथे ठेवण्याचं कारण तुम्हाला सांगते मी. हा जो आपला आडा आहे ना, म्हणजे कुठे जायचं असेल ना बाहेर तर ती शिडी आम्ही लावून जातो किंवा रात्री झोपायच्या आधी शिडी लावून तो आडा आहे ना म्हणजे असं गच्च बंद करून ठेवतो. त्याच्यामुळे मग कुणालचे बाबा काय करायचे, काढायचे आणि मग इथेच ठेवायचे मग जमिनीवरती. तर मी उचलून ना अशी साईडला करून ठेवायची. पण त्यांची एक घाणेरडी सवय किंवा एक वाईट सवय असं आपण म्हणूया. त्यांची सवय अशी आहे की वस्तूंना जिकडे तिकडे टाकतात. म्हणजे काही असेल घरातलं पण तसंच आणि बाहेर पण. तुम्ही आता बघताय मी ह्या काठ्या वगैरे बघा पडलेल्या आहेत. म्हणजे वस्तू घ्यायची तिथेच टाकायची. अगदी चप्पल असेल, टॉवेल असेल ओला, घरामध्ये पण तसंच असतं. त्याच्यामुळे माझा बराच टाईम मग ते सगळं उचलण्यात जातं घरामध्ये पण. आणि ही सवय ना फार पूर्वीपासूनची आहे. त्याच्यामुळे किती पण बोललं तर काही फरक पडत नाही असं आहे ते. आणि आता ही गोष्ट मला माहिती आहे. म्हणजे अगदी आता जे कोयतावर लागतं ना, खुरपं कोयतं किंवा हे घमेले जे आहेत ना प्लास्टिकची, ती आपण काम करताना जेव्हा घेतो त्या आपण वस्तू जिथे घेणार तिथे टाकणार सगळं. अगदी झाड जरी आपण कटिंग केलं ना मग तो पालापाचोळा पण तिथेच पडलेला असतो. मग तो नंतरला मग मी जाऊन तो सगळा जमा करते. तर ही त्यांची वाईट सवय आहे. म्हणजे आता ही पूर्वीपासून मला माहिती आहे म्हणून मी दुर्लक्ष करते. एवढं उगाच नको ह्या बारीक सारीक गोष्टीवर उगाच मग घरामध्ये वाद नको किंवा असं वातावरण घरातलं गढूळ नको व्हायला म्हणून मग मला आता ते माहिती आहे. त्याच्यामुळे मी दुर्लक्ष करते आणि जितकं मला शक्य होईल तितकं मी उचलते. तर आता ती शिडी बघा मी ही बघा मागच्या साईडला बघा अशा आडवी करून ठेवले. तर तुमच्या कमेंट्स जेव्हा आल्या ना तेव्हा त्यांना मी सांगितलं का बघा आता अशा अशा कमेंट्स येत आहेत. कारण तुमच्या कमेंट्स वाचल्या आणि मी ती शिडी ना म्हणजे बाजूला करून ठेवत होती. पण ते पुन्हा मग ते त्यांना असं माहिती नाही, त्याच्यामुळे पुन्हा मग ते तसंच करत होते. मग त्यांना सांगितलं बघा अशा अशा कमेंट्स आल्यात. सर्व ताईंनी सांगितलेलं आहे की असं असं असतं, म्हणजे ते चांगलं नसतं. मग त्यांनी मग स्वतःच उचलून बघा तिकडे आता एक साईडला ठेवलेली आहे. आता ही गोष्ट ते बरोबर लक्षात ठेवतील. म्हणजे तुम्ही सांगितलं ना म्हणून ते आता बरोबर सगळं ऐकणार. तर ही झाली त्यांची वाईट सवय. म्हणजे हाच एक दुर्गुण आहे त्यांच्यामध्ये. दुर्गुण नाही म्हणणार मी, वाईट सवय म्हणेन. दुर्गुण म्हणजे बापरे खूप मोठा शब्द झाला तो. आता त्यांच्या काही म्हणजे आता जसं मी तुम्हाला त्यांच्या सवयी ज्या आहेत वाईट त्याबद्दल मी बोलले, तशा चांगल्या गोष्टीबद्दल पण बोलायला पाहिजेच. आता मी जिथे उभी आहे तिथे मागे बघा तर मला लाकडं पडलेली दिसतील. तर ती त्यांनी काल संध्याकाळी काढून ठेवली. कारण इथे बघा सगळी अडचण आहे. ह्या बाथरूमच्या मागे सर्व लाकडं आपण ठेवली होती. म्हणजे 7-8 दिवसाची लाकडं त्यांनी काढून ठेवलेली आहेत आणि इथे पण आजूबाजूला आहेत. म्हणजे कसं ते त्यांचं म्हणणं कसं की मी आता इथे नाही आहे मग उगाच अडचणीमध्ये आम्हा दोघांना हात नको घालायला, म्हणजे कुणालला आणि मला, म्हणून ते काढून गेलेत. अजून भाजीपाला सांगते मी. त्या दिवशी कणकवलीचं भाडं होतं ना, आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहेत त्यांनी कॉल केला होता, तुम्हाला मी म्हणाले होते व्हिडिओमध्ये. तर तेव्हा ते कणकवलीला गेले होते ना, तेव्हा पण तिकडनं एक भाजी म्हणजे गरज नसताना पण 4-5 दिवसाची भाजी पण घेऊन आलेत. भाजीपाला आपल्याकडे आहे ऑलरेडी. तरी पण का तर आता मी इथे नाही आहे ना, मुंबईला जाणार. मग ते झालं. पुन्हा परत खाण्यापिण्याचं असतं. नाश्ता जो असतो संध्याकाळचा सुका नाश्ता वगैरे लागतो कुणाला खायला किंवा अधेमध्ये त्याला असं खावंसं वाटतं. तेव्हा जेव्हा आम्ही डीमार्टला गेलो ना कोल्हापूरला, त्यावेळी मग त्यांनी असं भरपूर सगळं चिवडा हे ते सगळं काय असतं ते सगळं खरेदी करून ठेवलेलं आहे. म्हणजे सांगण्याचा अर्थ काय की
मी नसताना माझ्या मुलाला आणि बायकोला त्रास नको व्हायला म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्यात पण आम्हाला म्हणजे जपतात. म्हणजे जसं मी त्यांच्या वाईट सवयींशी तुमच्याबद्दल बोलले, तर त्यांच्या चांगल्या ज्या सवयी आहेत त्या पण तुम्हाला सांगायला पाहिजे. तर म्हणून माझ्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्यात. आणि आज माझा फेरफटका राहिला होता, त्याच्यामुळे मी आत्ता घराच्या बाहेर पडले. घरातलं सगळं आवरलं आहे, म्हणजे देवपूजा वगैरे बघा आज माझी अगदी सगळं वेळेत झालेलं आहे. म्हटलं तर एक जरा राऊंड मारते आणि मग जेवणाला सुरुवात करते. जेवण काही नाही, आज फक्त चपाती आणि भाजी करायची, कारण कालचं थोडंसं आहे जेवण. अजून त्यांचा कॉल पण नाही आला, मी वाट बघते त्यांच्या फोनची. आता ते ड्रायव्हिंग करत असतील म्हणून मग मी फोन करत नाही. त्यांना मी म्हणाले होते तुम्ही नाश्ता वगैरे करायला थांबाल किंवा जेवायला वगैरे थांबाल ना तेव्हा फोन करा म्हणून. आता बघते जर का नाहीच तरी पण मला भीती वाटते की नकोच उगाच ड्रायव्हिंग करताना उगाच रिस्क नको. करतील त्या आठवणीने करतील फोन. भरपूर बोलले ना आज. हे बघा ती दुधी होती ना, तिला पण अशी बघा पिशवी वगैरे बांधून गेलेले आहेत. फक्त त्यांचं एवढंच म्हणणं आहे की लक्ष ठेवा झाडांकडे, भाजीपाला जो आहे तो व्यवस्थित लक्ष ठेवा. आणि सगळी अशी तयारी करून दिलेली आहेत. म्हणजे पाणी पण त्यांनी अगदी 2 दिवसाचं पाणी काल संध्याकाळी लावलं मोटर आणि भरून ठेवलेलं आहे. म्हणजे 2 दिवस आता आम्हाला पाणी भरायला नको, इतकी सगळी तयारी ते करतात. आणि आत्ताच नाही, ते पूर्वीपासूनच आहे ते. चला आता आज मी तुमच्याशी ना भेंड्याची भाजीची रेसिपी शेअर करते. पटकन झटपट तुम्हाला दाखवते. भेंड्याची भाजी ना कुणाला खूप आवडते. तर तुम्हाला म्हणाले ना कुणालच्या अर्धा किलो भेंडी घेऊन आलेत बघा. आता आम्ही 2 माणसं आणि आता अर्धा किलो भेंडी म्हटलं काय करायची, त्याच्यासाठी 2 दिवस म्हणजे 2 वेळा होईल ती भाजी, आलटून पालटून करीन. आणि आता सगळ्यात आधी मी काय करते, आपलं जे नवीन बियाणं बघा लावलेलं आहे ना भेंडी वगैरे, तुम्हाला बघा मागे दाखवलं व्हिडिओमध्ये, ते अगोदर पहिला पाणी घालून घेते. आणि मग बाकीचं जे झाडांना पाणी आहे ना ते मी संध्याकाळी कुणाला आलं ना मग आम्ही दोघांनी मिळून घालूया. मग तर चला. तर इथे बघा आता मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. घेतलेलं आहे मी कांदा, मिरची आपल्या गरजेप्रमाणे, 2-3 कोकम घेतलेत, भेंड्याची भाजी अशी चिरून घेतलेली आहे आणि ओलं खोबरं. आता इथे गॅसवर ठेवलेली आहे मी कढई. आणि ही कढई आहे ना, सकाळी मी शेवया बनवल्या ना, घीचीच कढई, त्याच्यामुळे म्हटलं हीच घेऊया. आणि त्यात मी एक अर्धा चमचा फक्त तेल टाकलं आहे. आणि घी आहे बघा कढईला चिपकलेलं, त्याच्यामुळे जास्त तेलाची गरज नाही आहे. तर सगळ्यात आधी ही जी भेंडी आहेत ना आपल्याला ह्याच्यामध्ये चांगली भाजून घ्यायची. तर भेंडी भाजून घेण्याचं कारण तुम्हाला मी सांगते. भेंडीमध्ये बघा चिकटपणा असतो. आता ही एकमेकाला चिपकलेली आहेत, अशी भाजून घेतली ना की भेंडी आपली सुटसुट होते आणि भाजी पण आपली एकदम छान सुट्टी होते. आणि अजून एक कोकम पण आपण टाकतो ना, कोकमामुळे पण आपली भाजी आहे ना सुटसुटीत होण्यामध्ये मदत होते. आणि तेल आता तुम्ही बघा मी किती प्रमाण टाकलं आहे. आता हे 5 मिनटं लागतील भेंडी भाजायला, त्याच्यामुळे नंतर फोडणीमध्ये पण कमी प्रमाणात आपलं काम होणार आहे तेल. आणि भाजी पण आपली 1-2 ते 3 मिनटामध्ये लगेच शिजून जाणार. सगळ्यात आधी एकदम छानपैकी अशी भेंडी आपण भाजून घेऊया. एक 5 ते 7 मिनटं जातील भेंडी भाजायला. बघा आता एक 5 मिनटानंतर बघा हा जो चिकटपणा ना सगळं कढईला बघा चिपकलेला आहे. कढई आपली काळी झालेली आहे आणि भेंडी बघा कशी सुटसुटीत झालेत. आता ही भेंडी ना आपली भाजून झालेत. आता मी ही भेंडी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची. उगा दुसरं भांडं नाही घ्यायचं, उगा घासायला मग आपल्याला त्रास होतो, कारण ह्यात पण भाजी होणार, काही होत नाहीये. तर तेल बघा आता झालंय चांगलं गरम आणि त्यात टाकते तर मिरची, जिरं टाकते थोडंसं, चिमूटभर हिंग. तर हिंग की नाही भेंड्याच्या भाजीमध्ये खूप म्हणजे छान टेस्ट आणून देते, म्हणून हिंग थोडंसं टाकायचं. कांदा, आता हे सगळं ना छानपैकी असं लाल करून घेऊया, कांदा वगैरे सगळं. लाईट गेली तर लाईट गेल्यामुळे आता उजेड थोडासा
कमी वाटेल, कारण बाहेर ना वारा भरपूर आहे त्याच्यामुळे लाईट गेलेली आहे. आता हा कांदा बघा लाल आपला भाजून झाला आहे, त्यात मी हे कोकमं टाकते आणि आता ही भाजी आहे ना आपण टाकून घेऊया. आता त्यात थोडीशी हळद टाकायची, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता चांगली मिक्स करून घेऊया. चांगले आता परतून झाल्यानंतर आपण एक 2-3 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवूया. ही भाजी 2-3 मिनिटात शिजून जाणार, कारण सर्व भेंडी की नाही आधीच आपण भाजून घेतलेली आहे. आता एक 2-3 मिनिटानंतर आणि लाईट सुद्धा आपली आलेली आहे, तुम्हाला बघा उजेड दिसत असेल. आता टाकूया खोबरं. आता आपल्या आवडीनुसार कमी जास्त असं टाकायचं, कोणाला नसेल आवडत तर नाही टाकलं तरी पण चालतं. आता चांगली अशी मिक्स करून घेऊया. आणि आता ही आपली भाजी तयार झाली आणि अशी सुटसुटीत भाजी आपली झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करून टाकते. आणि आत्ता वाजलेत बघा किती, 12:30 व्हायला आलेत. घड्याळ ना 10 मिनटं पुढे, 1 मिनटं त्याला बसते मी. आणि सर्व खिडक्यात ना मी बंद केल्यात, कारण इतका वारा सुटला ना बापरे. त्या खिडक्या मगाशी ना दनादन नुसत्या आपटत होत्या. दारं पण बंद केले होते, हा मागचा दार बंद केला पण आता खुलला, कारण मी आता लादीवर पुसली ना त्याच्यामुळे सुकण्याआधी मग उघडला मी. आणि सर्व माझ्या घरातलं काम झालेलं आहे, फक्त बाहेरचा खळा आहे ना तो फक्त धुवायचा आहे, कारण वारा भरपूर सुटल्यामुळे ना सगळा पालापाचोळा ना परत जमा झाला आहे. मी सकाळी झाडलं परत तेच म्हटलं आता धुवून का उपयोग होणार नाही, कारण संध्याकाळपर्यंत परत ते कचरा होणार आहे. तर म्हटलं संध्याकाळीच दिवस मावळायच्या आधी धुवून घेईन मी. तर कुणालची वाट बघते, आता कुणाला आला का जेवणार आणि मग झालं फक्त. मग थोडीशी काही 2-4 भांडी, कारण सगळं किचन पण मी आवरून घेतलं. तर असं म्हणजे पटकन आज माझं काम झालेलं आहे. मला पण नवल वाटतं या गोष्टीचं की आज माझं वेळेत सगळं काम झालंच कसं. आणि भेंडीची भाजी रेसिपी बघा तुमच्या शेअर केली ना, तुमच्याकडे पण टिप्स असतील ना काही चिकटपणा दूर करण्याचं, तर जरूर मला सांगा, मला पण आवडेल ते वाचायला तुमच्या कमेंट्समध्ये. आणि तुम्हीसुद्धा कोणत्या पद्धतीने करता भेंड्याची भाजी जरूर सांगा मला. आणि कुणालच्या बाबांच्या फोनची वाट बघते, अजून फोन नाही आला हो, 12:30 व्हायला आले तरी पण. मला वाटलं की ते नाश्ता करायला थांबतील तेव्हा करतील, पण नाही आला अजून फोन. बघूया आता संध्याकाळपर्यंत वाट बघते, जर का नाही चालत तर 1-7च्या दरम्यान मी लावीन फोन. मग काय होतं सतत ते भीती वाटते, कारण आता एवढा लांबचा प्रवास आहे ना 12 तासाचा, त्याच्यामुळे मला मग आता सकाळपासून माझ्या डोक्यात तेच आहे, फोन नाही सगळं लक्ष तिथेच लागलेलं आहे. पण ते आता ड्रायव्हिंग करत असतील म्हणून मग मी फोन केलेला नाही आहे. म्हणजे ही त्यांची सवय आहे हो, फोन असं पटकन असं करत नाही, त्याच्यामुळे मग थोडीशी चिडचिड होते कधी कधी माझी. जाऊ दे आता काय बोलणार नाही मी, नंतर जेव्हा येतील ना मुंबईवरनं गावी तेव्हा मग विचारेन मी, तुमच्या पुढ्यातच विचारेन मी. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.